सध्याच्या लॉकडाऊनच्या काळामध्ये सध्या तरी पूर्ण जगजीवन विस्कळीत झालेलं आहे. या जगजीवन विस्कळीत झाल्यामध्ये सर्व जनता ही आपल्या घरात आहे, मात्र काही ठिकाणी अशीही कंडिशन आहे की त्यामध्ये बऱ्याचशा लोकांना अन्नधान्य मिळत नाही. अशाच ह्याच्यामध्ये काही समाजसेवा, काही संस्था, काही राजकीय नेते मंडळी ही लोकांपर्यंत अन्नधान्य पोहोचवण्याचा कार्यक्रम करत आहेत. मात्र यामध्ये काही असेही अवलिया आहेत की आपल्या संकल्पनेतून अशा काही गोष्टी करत आहेत की त्या गोष्टीतून ते समाजसेवा करण्याचा प्रयत्न करत आहेत. असंच एक अवलिया आपण पाहणार आहोत की त्यांच्याशी भेटणार आहोत, ते कशा पद्धतीने समाजसेवा करत आहे ते पाहूत आपण. आता त्यांना आपण भेटणार आहोत. सर, तुमचं नाव काय? राजेश जैन. तुम्ही सध्या कशा पद्धतीने लोक समाजाला कशी सेवा देत आहात? सध्याच्या परिस्थितीमध्ये आज जो माणूस आहे, एक साधारण एक महिन्यापासून दीड महिन्यापासून घरी काही काही लोकांना खायला सुद्धा नाही आहे आणि बिझनेस सगळ्यांचे ठप्प पडलेले आहेत. तर अशा कंडिशनमध्ये काही ते लोक कसं आहे की जुने जे वाटप करणारा जो माणूस आहे दानशूर, तो व्यापारी वर्ग, आणि व्यापारी वर्ग आज त्यांना मागायची वेळ आली तर ते मागू शकत नाही. तर अशा कंडिशनमध्ये जर त्यांची परिस्थिती आहे तर त्यांना कसं आहे की मागू शकत नाही आणि देणार लोक जे आहेत ते समोरून कोणी येऊन देणार नाहीत. त्याच्यामुळे आम्ही काय केलं की जे लोक गरीब आहेत, गरीब तर म्हणता येणार नाही, व्यापारी सगळे पैशावालेचे, सगळ्यांच्या मनात एक धास्ती बसलेली म्हणजे एक विचारधारणा आहे. परंतु आजच्या कंडिशनमध्ये व्यापाऱ्यांचेच दुकानं बंद आहेत, त्यांच्या रुपयासुद्धा त्यांच्या खिशात नाही आहे, आणि अशा कंडिशनमध्ये कोणाला न मागता सुखादुःखात आपलं गरीब घरात राहतात, तर त्यांना कसं आहे काहीतरी माझ्याकडून मदत व्हावी म्हणून मी काही विचार केले. आणि विचारामधून एक विचार असा आला की आपण हे जे भाजीपालेवाले जे आहेत लॉकडाऊनच्या मध्ये जे कर्फ्यूमध्ये ढील असते त्या पिरियडमध्ये 7 वाजता ते भाजीपाला घेऊन येतात आणि आल्याच्या नंतर ते परत भाजीपाला उरलेला जो असतो तो विकत नाही. मग तो भाजीपाला त्यांना कसं आहे की काहीतरी करायला यूज करण्यासाठी यावा. मग आम्ही काय करतो त्यांच्याकडून जे काही कमी पैशात द्यायचा आहे वा दे ते घेऊन मी काय करतो शेजारी पाजारचे जे घर आहेत त्यांना फ्रीमध्ये वाटप करतो. फ्रीमध्ये वाटप करतो? हो, फ्रीमध्ये. कारण कसं आहे की आजच्या कंडिशनमध्ये कोणाच्या घरी पैसा आहे कोणाच्या घरी नाही आणि अक्षरशः मागू शकत नाही, म्हणून कसं आहे की त्यांचा भाजीपाला एक कमी पैशात मिळाल्यामुळं मला सुद्धा एक 100-200 रुपयाचं आपलं मी रोज वाटप करू शकतो. तेवढं मी माझ्या स्वखर्चाने करतो. अजूनही असं ऐकलं की आचारी जे आहेत घरी बसून आजच्या कंडिशन मध्ये आमच्या बीड शहरामध्ये एक साधारण 30 ते 35 आचारी जे लग्नाचे कार्य वगैरे करतात आणि चैत्र आणि वैशाख हे 2 महिने असे आहेत की आमचा लग्न सराईचा सीझन असतो. ॲक्च्युअलमध्ये मी सुद्धा डेकोरेशनचे कामं करतो, माझा सुद्धा बिझनेस ठप्प आहे. परंतु आत्ता सध्याला आम्ही काय केलं आहे की शेजाऱ्याकडून हे हँडग्लोव्ज जे आहेत हे हँडग्लोव्ज असे आम्ही लोकांच्याकडून बनवून घेतो आणि ते हँडग्लोव्ज मेडिकलवाल्याला वगैरे देणे आणि त्याच्यापासून आम्हाला जे उत्पन्न होतं थोडंफार त्याच्यामध्ये भाजीपाला वगैरे लोकांना देणे आणि आचाऱ्यांकडून कसे आता घरी बसले सगळे असे हँडग्लोव्ज हे तुम्ही विकतात? विकत नाहीत, फुकटमध्ये मेडिकलवाल्याने दिलं ते साहाय्य इकडे द्यायचं आणि इकडून इकडे करून असं करून फक्त प्रपंच चालवायचा विचार करायचा, बाकी काही नको. अजूनही असं ऐकलं तुम्ही डॉक्टर आहात? सर, मी नॅचरोपॅथीचा अभ्यास केलेला आहे आणि माझा डिप्लोमा 2007 झालेला आहे. त्याविषयी काय सांगतो? तर नॅचरोपॅथी जी आहे त्याच्यामध्ये मुख्यतः 3 रोगच आम्ही गिनतो, वात, कफ आणि पित्त. तर आजच्या काळामध्ये जो रोग आहे हा कफ रोग आहे की आज जे व्हायरस जे आहे करोना व्हायरस त्याचं जी टेस्ट केली जाते ती नाकातल्या आपण मराठीत शेंबोट म्हणायचं ते कफ जे आहे तर त्याच्यामधूनच ते जी टेस्ट घेतली जाते ती त्याच्यात घेतली जाते. आणि कफ हा जड असतो म्हणजे त्याच्यात पाणी तत्व आहे, जोपर्यंत कफ हामध्ये पाणी आहे तोपर्यंत तो जंतू मरत नाही, तर त्याला ड्राय करावा लागतो, वाळवा लागेल. तर त्याच्यासाठी आपल्या जुन्या काळी शिर्डीचे साईबाबा त्यावेळेस महामारी आली त्यावेळेस त्यांनी पूर्ण गावात राख फेकली होती, बरोबर आहे? तेच प्रकार आम्ही सुद्धा सुरू केलेला आहे. आम्ही काय करतो ज्या नोटा येतात ते आम्ही राखेमध्ये बुडीत होतो.
म्हणजे नोटासुद्धा आजच्या कंडिशनमध्ये नोटावरचा व्हायरस जो आहे ते तुमच्यापाशी सॅनिटायझर करायला रोज कोणी करू शकत नाही. ही ती जी राख आहे तुम्ही दाखवू शकता? हो दाखवू शकतो सर. एक हे पाहता ही बादली आहे. या बादलीमध्ये आपण ही राख कशीची? ही राख जी गवऱ्याची चालती, लाकडाची चालेल, कोळशाची चालेल. आणि ह्या राखेमध्ये जी आहे तर आपण कापूर आणि निलगिरीचं तेल टाकलेलं आहे. अशा पद्धतीची ही राख आहे बघू शकता. आणि ही राखेमध्ये ते जे काही बाहेर येत आहेत, जे काही पैसा येत ते राखेमध्ये. आता ही नोट आहे, ही नोट डायरेक्ट अशी आम्ही ह्याच्यामध्ये राखेत बुडवली. ह्याच्यावरचे जे व्हायरस जे आहेत त्या व्हायरसवरचं पाणी जे आहे ते पाणी त्यांनी शोषून घेतलं. शोषून घेतल्यामुळं काय झालं की ते व्हायरस वाढले, वाढले म्हणजे मृत झाले. तर अशा पद्धतीने कोरोना व्हायरस संपविण्यासाठी राख ही तंतोतंत इलाजाची आहे. अजून काय सांगताल तुम्ही? अजून हा प्रत्येकाने काय करायला पाहिजे की बाहेरून जी पण काही नोट येते ज्याच्यामध्ये व्हायरस येण्याची आपल्याला शक्यता आहे तर ती नोट तुम्ही डायरेक्ट राखेमध्ये टाकूनच घरात ठेवा. दुसरी गोष्ट, मोदीजींनी सांगितलं तसं ऑनलाईन पेमेंट केलं तर खूपच चांगलं आहे, परंतु खूप गरीब लोक आहेत की ज्यांना ऑनलाईन ऑनलाईन काय तेच माहिती नाही तर ते ऑनलाईन काम कसं करतील? तर त्यांच्यासाठी सर्वसामान्य व्यक्ती घरी सुद्धा आपली ही राख तयार करू शकतो. हो, ही कशा कशीची राख असते? कोणतीही, फक्त प्लास्टिकची नको. झाडाचे पालापाचोळा असतो तो तुम्ही जाळतात त्याची राख चालेल. त्याच्यानंतर कोळसा, लाकडी, आता शहरामध्ये तर चुली गेलेल्याच आहेत, चुली नाहीच आहेत, पण झाडाचा जो पाला पडलेला आहे सध्याला पाऊस आपलं हिवाळी वातावरणात आणि आता उन्हाळ्याचं जे पतझड असते ते पतझडचे जाळलेले पानं जे आहेत त्याची राख चालते. आणि ती प्रत्येक शहरात प्रत्येक जागेवर मिळते राख. पालापाचोळा प्रत्येक कॉर्नर तुम्हाला मिळेल झाडाखाली तो जाळा. आणि त्या राखेमध्ये तुम्ही निलगिरीचं तेल आणि कापूर थोडंसं मिक्स करून ठेवा, मग त्याच्यामध्ये तुम्ही नोटा बुडून यूज करू शकता. दुसरा एक विचार असा आहे की बादली भरून एक पाणी दारापाशीच ठेवणे, त्याच्यात मीठ टाकणे. जसा तुम्ही बाहेरून भाजीपाला आणला ते मिठात ठेवून द्या मिठाच्या पाण्यात आणि नंतर 20 मिनिटांनी घरात न्या. म्हणजे काय होईल की जे ज्याच्यावरती जे कोरोनाचे जंतू वगैरे जे बॅक्टेरिया ज्याला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणणार व्हायरस, त्याला आपण मराठी भाषेत तर जंतूच म्हणावं लागेल करोनाचे. ते आणि आत्ता सध्या अजून एक आहे की आचारी लोक आहेत जे घरी बसून त्यांच्याकडून तुम्ही सामान घेतो काय काय कशा पद्धतीने तुम्ही विकतात? आता हे पहा, स्विगी वगैरे ते ऑनलाईनवर ऑर्डर घेतात. हां, त्या पद्धतीने मी काय केलं की बीडचे काही लोक आहेत की ज्यांना खरंच घरी फरसाण वगैरे काही लागत असतं तर मग त्यांना ते मिळत नाही, मग त्यांच्याकडून मी ऑर्डर घेतो आणि आचारी लोकांना सांगतो की तुम्ही हे बनवून द्या ते बनवून द्या. म्हणजे त्यांच्याकडे थोडंसं उत्पन्न होतं घरी बसल्या बसल्या आणि तो माल जो आहे मी त्यांना तिकडं सप्लाय करून टाकतो. म्हणजे कसं आहे, दोघा जणांचं रोजी चालू झाली. तर आजच्या काळामध्ये तर कसं आहे की प्रत्येक दुकानदाराच्या घरी उत्पन्न काहीच नाही आहे. दुकानीला भाडं चालू आहे, लाईट बिल आहेच, त्याच्यानंतर घरचा खाण्याचा खर्च आहे आणि प्लस त्यांच्याकडं जे कामाला लोक आहेत त्यांचीसुद्धा पगार करावा लागते. तर आज त्यांच्याकडं अक्षरशः पैसा नाही आहे. आणि एक उदाहरण तर मी तुम्हाला असं देऊ शकतो की कपड्याचा व्यापारी आहे, 40 लाख रुपये त्यांनी कर्ज काढलं बँकेचं. त्याच्यातच कसं आहे की मंदीचा पिरियड होता थोडासा मध्ये दिवाळीच्या नंतर, त्या पिरियडमध्ये सुद्धा त्यांनी त्याच्यापासून 10 लोकांना जेवू खाऊ घातलं, पगार व्यवस्थित दिली आणि अचानक लॉकडाऊन आल्यामुळं त्याचा धंदा बंद पडलेला आहे. आता त्यांनी काय की कर्ज असल्यामुळे माणूस काय करतो, घरी पैसे ठेवत नाही, तो पैसा डायरेक्ट त्यांनी बँकेतच टाकला. आज त्याच्या घरीच पैसा नाही, आज त्याला घरी खायचं म्हणल्यावर कंडिशन वाईट आहे. तर मग त्या माणसाला काय करायचं? आज त्यांच्या मंडळीने म्हणजे मला ते डाळीचे वडे असतात ना ते त्यांना बनवता येतात. तुम्ही काय करा, डाळवरती ते डाळीचे वडे बनवून आम्हाला द्या. त्यांचे मी पॅकेट बनवून घेतले आणि ते पॅकेट मी मार्केटमध्ये जाऊन सायकलीवर विकतो. लोक घेत आहेत? नाही, आता कसं आहे की एकतर एक आपली सामाजिक थोडीशी ओळखी भांडवलकी आणि एक दुसऱ्याला सहाय्य करू, अवघ्या धरू, सुपंत, ह्या पद्धतीने आपण ते वड्याचे पुढे घेऊन ते लोकांना विकतो आणि त्याच्यात जे काही ते मार्जिन राहतं ते त्यांना द्यायचं, मग त्यांचं घर चालतं. तर मी म्हणतो ह्या पद्धतीने हे एक समाजकार्य आहे आणि माझं एकट्याचं नाही, हे मी तुम्हाला ह्याच्यासाठी सांगायलो की अशा पद्धतीने एक दुसऱ्याला सहाय्य करू, अवघ्या धरू, सुपंत असं प्रत्येक भारतीय, प्रत्येक गावातल्या प्रत्येक माणसाने स्वतःच्या शेजारी, कुणी म्हणणार नाही की मी उपाशी येईन मला खायला द्या. अक्षरशः 4 दिवस उपाशी राहिली ती बाई,
नॅचरोपॅथीने अजिबात एकही शब्द काढला नाही. ज्यावेळेस मी नॅचरोपॅथी डॉक्टर असल्यामुळं त्यांचा चेहरा वाचला, म्हणजे ह्यांच्या चेहऱ्यावरती इतकी मायुसी काय. तुम्ही त्यांना प्रश्न विचारला की बाई अक्षरशः ढसा ढसा रडली, आणि आज ते मला आठवून मला सुद्धा रडू येते. तर इतकी वाईट कंडिशन लोकांची आहे. करोडो रुपये होते लोकांच्याकडे, पण आजच्या कंडिशनमध्ये खायला कंडिशन वाईट आहे त्यांची. तर त्यांना हेल्प करा. एकंदरीत अशी भावनिक परिस्थिती सध्या तरी निर्माण झालेली आहे. या परिस्थितीमध्ये काय करावं, तर त्या परिस्थितीवर मात करून अशा पद्धतीने हे कार्य करत आहेत. योजनेस रोहित दीक्षित, कॅमेरामन संतोष पवारासोबत, मराठी महाराष्ट्र.